आयच्या दिसा I thank my Almighty God. I thank my husband in a special way for being there for me all the time, my family, my son, my daughter. आणि देव बरें करूं म्हणटा काँग्रेस पार्टीक हे आमकां सिंबल दिवन येदो व्हडलो विजय आमकां केले म्हणून तशेंच आमच्या शिवोली कॉन्स्टिट्युएन्सीचे सगळे सरपंच, वॉर्ड मेंबर, डेप्युटी सरपंच, आमचे एक्स ZP सगळे सपोर्टर्स, सगळे कार्यकर्ता आणि आमचे शिवोलकार सगळे वोटर्स आयच्या दिसा आमी हांगा इतिहास घडला. काँग्रेस सिंबल काँग्रेस कॅन्डिडेट पहिले फावटी शिवोली कॉन्स्टिट्युएन्सीन जिंकला आणि एक महिला पहिले फावटी जिंकल्या. काँग्रेस पक्षाचा मॅडम तुमच्या पुढे डेव्हलपमेंट बद्दल किती शिवोली कॉन्स्टिट्युएन्सी इट स्टार्ट्स फ्रॉम टुमॉरो.